नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वरून छान कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. कोथिंबीर निवडताना तिचे कोवळे देठ घेतले तरीही चालतील. तर हे अशा प्रकारचे जे कोवळे देठ असतात ते घ्यायचे. आता ही कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेऊयात, कारण कोथिंबीरीला बऱ्याच प्रमाणात माती लागलेली असते. तर इथे मी ही कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कोथिंबीर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर जर बारीक चिरलेली असेल तर वड्या पाडताना सोपं जातं. त्यामुळे ही अशा प्रकारे एकदम बारीक अशी ही कोथिंबीर चिरून घ्यायची. कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये घेऊयात. पण बाउलमध्ये घेताना ती मोजून घ्यायची, म्हणजे आपल्याला या अंदाजाने पीठ घेता येईल. तर इथे साधारण 1 वाटी भरलेली आहे. तर ही 1 वाटी कोथिंबीर झालेली आहे चिरून. आता त्याच सेम वाटीने मी 1 वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. विकतच्या बेसनच्या पिठाऐवजी जर तुमच्याकडे घरी बनवलेलं पीठ असेल तर त्याच्या वड्या खूप छान खमंग होतात, टेस्टी होतात. तर आपल्या कोथिंबीर वडीला थोडासा कुरकुरीतपणा यावा यासाठी मी इथे 2 चमचे तांदळाचं पीठ देखील घातलेलं आहे. तर इथे एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 6 ते 7 लसूण घातलेले आहे. आणि थोडंसं पाणी घालून ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. एकदम फाईन पेस्ट बनवलेली आहे. एकदम बारीक अशी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर ही पेस्ट यामध्ये घालूयात. कोथिंबीर वडीला छान कलर यावा यासाठी पाव चमचा हळद घातली. यामध्ये अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा जिऱ्याची पावडर घातली. तुम्ही जिरा पावडरऐवजी अख्खं जिरं थोडंसं कुटून घालू शकता. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. तुम्हाला जर थोड्याशा तिखट अशा वड्या हव्या असतील तर थोडं जास्त घातलं तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घातलं आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण कोथिंबीर आपण धुवून घेतलेली असल्यामुळे त्यामध्ये पाण्याचा अंश ऑलरेडी असतो. तर इथे तुम्ही पाहू शकता या कन्सिस्टन्सीचं हे पीठ बनलेलं आहे. तर इथे मी स्टीमरमधली ही प्लेट घेतलेली आहे. तर यामध्ये आपण खमण ढोकळा वगैरे बनवू शकतो. तर याच प्लेटमध्ये आता हे पीठ मी थापून घेणार आहे. त्यापूर्वी या प्लेटला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे नंतर आपल्या ज्या या वड्या आहेत त्या वाफवल्यानंतर याला चिकटून बसणार नाहीत. तर आता हे सर्व पीठ यामध्ये अशा प्रकारे थापून घ्यायचं. पीठ ह्या अशा कन्सिस्टन्सीजमध्ये बनवायचं आहे. यापेक्षा जास्त घट्टसर बनवायचं नाही, नाहीतर आपल्या ज्या वड्या आहेत त्या खूपच कडक बनतात, त्या खुसखुशीत बनत नाहीत. तर या अशा कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. आता जरी तुम्हाला ते चिकट वाटत असेल तरी नंतर वाफवल्यानंतर अगदी छान ते मिळून येतं, अगदी व्यवस्थित घट्ट बनतं. त्यामुळे हे अशा प्रकारचंच पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर हे पीठ मी हाताने छान चौकोनी आकारामध्ये सेट केलेलं आहे. आता आपण ते वाफवून घेऊयात. याची जाडी जी आहे ती साधारण अर्धा इंचापर्यंत मी ठेवलेली आहे. तुम्हाला जर जाड वड्या हव्या असतील तर थोडंसं जाडसर थापून घ्यायचं, किंवा काही जणांना पातळ वड्या खायला आवडतात आणि पातळ वड्या तळायला देखील सोप्या जातात, पटकन तळल्या जातात. त्यामुळे मी अशा प्रकारे थोडंसं पातळच याला थापून घेतलेलं आहे. तुम्ही जर खूपच जाड वड्या थापल्या तर त्या तळताना आतून कच्च्या राहू शकतात. त्यामुळे फक्त अर्धा इंच जाडीची होईल इतकीच ही वडी थापून घ्यायची आहे आपल्याला. आपल्या या कोथिंबीरीच्या वड्या थोड्या छान दिसाव्यात, थोड्याशा डेकोरेटिव्ह दिसाव्यात, यासाठी वरून थोडेसे तीळ घालायचे. त्यामुळे खूप छान दिसतात कोथिंबीरीच्या वड्या. तर अशा प्रकारे थोडंसं प्रेस करून घ्यायचे तीळ, म्हणजे ते व्यवस्थित सेट होतात या पिठामध्ये. आता आपण हे स्टीम करून घेणार आहोत. तर स्टीमरमध्ये मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी आली की हे जे पीठ आपण थापून घेतलेलं आहे ते स्टीम करण्यासाठी आपण ठेवून देऊयात. तर इथे मी 15 मिनिटं हे स्टीम करून घेतलं. तुम्ही पाहू शकता अगदी छान आणि व्यवस्थित शिजलं गेलं आहे पीठ. अशा प्रकारे चाकू यामध्ये घालून पाहायचा. चाकू जो आहे तो एकदम क्लिअर बाहेर आला. आणि त्याचसोबत हे थोडंसं घट्ट झालेलं आहे मिश्रण. अशा प्रकारे प्रेस केलं की ते आपल्याला जाणवू शकतं. तर आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. हे जे पीठ आहे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर ते अगदी सहजपणे प्लेटपासून सुटू लागतं. तुम्ही पाहू शकता इथे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्हाला ज्या आकाराच्या हव्या आहेत त्या आकाराच्या वड्या पाडून घ्या. इथे मी चौकोनी आकारामध्ये या वड्या पाडून घेणार आहे.
कोथिंबीर आपण बारीक चिरलेली असल्यामुळे अगदी सहज वड्या पडतात। तर इथे आपल्या या कोथिंबीरीच्या वड्या तयार आहेत। आता तुम्हाला हवं तर या तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता। यासाठी मी इथे तेल मीडियम गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये या वड्या सोडून आपण छान लालसर रंगावरती या फ्राय करून घेऊयात। तेल जर तुम्ही खूपच गरम केलं तर वड्या बाहेरून जळू शकतात आणि आतून कच्च्या राहतात। त्यामुळे मीडियम गरम असलेल्या तेलामध्ये त्या वड्या तळून घ्यायच्या। तेल मीडियम गरम झाल्यानंतर मंद आचेवरती आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत। जर तुम्ही या वड्या अगदी मोठ्या आचेवरती तळल्या तरी देखील जळू शकतात। त्यामुळे मंद आचेवरती अगदी छान आलटून पालटून आतपर्यंत चांगल्या त्या तळून निघेपर्यंत आपल्याला त्या तळायच्या आहेत। 2-3 मिनिटातच तुम्ही पाहू शकता वडीचा कलर छान बदललेला आहे आणि त्या छान क्रिस्पी देखील बनलेल्या आहेत। आता आपण त्या काढून घेऊयात। कोथिंबीरची वडी आतपर्यंत छान तळली गेलेली आहे आणि छान कुरकुरीत देखील झालेली आहे। तर अशी कुरकुरीत गरमागरम कोथिंबीरीची वडी खायला खूपच छान वाटतं। किंवा तुम्हाला जर तळलेलं खायचं नसेल तर तुम्ही स्टीम केलेल्या कोथिंबीरीच्या वड्या देखील खाऊ शकता। स्टीम केलेल्या वड्या तुम्ही 8 दिवसासाठी हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि आयत्या वेळेस तळून खाऊ शकता। पण या कोथिंबीरीच्या वड्या जर तुम्हाला प्रवासामध्ये न्यायच्या असतील तर मात्र या वड्या नक्की तळून घ्या। तर बाकीच्या वड्या देखील मी अशाच प्रकारे तळून घेते। तर तुम्ही इथे वडीचा आवाज ऐकला असेल, एकदम कुरकुरीत अशा बनलेल्या आहेत आपल्या वड्या। तर इथे आपल्या सर्व वड्या बनून झालेल्या आहेत, तळून झालेल्या आहेत। यातली एक वडी आपण तोडून पाहूयात। तोडतानाच तुमच्या ते लक्षात येईल की आपली जी वडी आहे ती वरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त खुसखुशीत बनलेली आहे। तर या ज्या कोथिंबीरीच्या वड्या आहेत त्या तुम्ही देखील नक्की ट्राय करा। ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या कोथिंबीरीच्या वड्या कशा झाल्या होत्या ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत। तोपर्यंत तुमचा निरोप घेते। धन्यवाद।